ताजा बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताजा आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील। धन्यवाद। आपण पक्षाध्यक्ष झुगारून पक्षाविरुद्ध समजा पक्षाविरुद्ध हे जे कार्य केलेलं आहे जनतेसाठी, तर यावेळेस आपल्याला नाही वाटत की पक्ष आपल्यावरती काही कारवाई करेल वगैरे? महाराष्ट्र वगळता नवी मुंबई महानगरपालिका आणि पनवेल महानगरमध्ये काय फरक आहे? महानगरपालिका स्थापनेचा GR काय आहे? आपली पनवेल महानगरपालिका कोणत्या वर्गात मोडते? जो मालमत्ता कर लावलेला आहे तो मालमत्ता कर आयुक्तांनी ठरवला की महासभेने ठरवला? नवी मुंबई महानगरपालिकेचा कर आणि पनवेल महानगराचा कर किती टक्के आहे, म्हणजे लोकांना फरक किती आहे? हे PSIDC डेव्हलपमेंट चार्जेस काय आहे? डबल टॅक्सेशनचे हे कसं होणार? मालमत्ता धारकांच्या मालमत्ते सर्वेबाबत आपलं काय मत आहे? वार्षिक भाडेमूल्य काय आहे आणि किती आहे? सिडको सर्व्हिस चार्जच्या तुलनेत महानगरपालिकेचा टॅक्स किती फरक आहे? किंवा इतर नगरसेवकांनी यावरती 30-40 कोणी 50% काही अशा काही काही डिस्काउंट मागितला इतर नगरसेवकांनी, याबद्दल आपलं काय मत आहे? या सर्वात तुमची मागणी काय आहे? पनवेल महानगरपालिकेने जो घसारा पकडलेला आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे? आताच्या परिस्थितीत जो कर लावलेला आहे तो लोकांनी टॅक्स भरावा की नाही? आपण पक्षाविरुद्ध हे जे काम केलं आहे जनतेसाठी काम केलं आहे, पण पक्षाच्या दृष्टीकडून पक्षाविरुद्ध काम केलं आहे, त्यांनी पक्षाने आपल्याला एक नोटीस पाठवलेली आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे आणि आपलं काय म्हणणं आहे? भारतीय जनता पार्टीतील काही लोकांचं म्हणणं आहे की आपल्याला महापौरपद नाही मिळालं, महापौरपदासाठी आपल्याला डावलण्यात आलं, म्हणून आपण हा मुद्दा घेतला आणि पक्षाला अडचणीत असं, तर याबद्दल आपलं काय मत आहे? ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील। धन्यवाद।